जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे टेक एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो एकदम खतरनाक झालेला आहे। जसं की तुम्ही थंबनेल बघितलं असेल, तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे तो बेसिकली जे व्हिडिओ टेस्ट आहे ते तुम्ही कशा प्रकारे एडिट करू शकता तो फक्त एका क्लिकमध्ये, ते सुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये। तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ मी तुम्हाला हे सांगणार आहे। तर मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत बघा। आणि जसं की तुम्हाला माहिती असेल, आपला जो मागचा व्हिडिओ होता तो वेडिंग इन्व्हिटेशनचा जो व्हिडिओ आहे तो कशा प्रकारे एडिट करायचा आहे तो मध्ये होता। तर आता हा जो आपला पार्ट 2 आहे, यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जे वेडिंग इन्व्हिटेशनचे जे टेक्स्ट आहे ते तुम्ही कशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये एडिट करू शकता, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे। त्या मित्रांनो, जर तुम्ही अजूनही माझा मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या आणि सेम तशा प्रकारे तुम्ही जो वेडिंग इन्व्हिटेशनचा जो व्हिडिओ आहे तो कशा प्रकारे तुम्ही मोबाईलमध्ये बनवू शकता, ते सुद्धा मित्रांनो एकदम नवीन ॲपच्या माध्यमातून म्हणजेच अलाइट मोशन ॲपमधून, हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे। तर मागचा व्हिडिओ जाऊन नक्की बघा। आणि मित्रांनो, जर तुम्ही आज आपल्या चॅनलवरती आज फर्स्ट टाइम आला असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती तुम्हाला टेक्स्ट वेडिंग इन्व्हिटेशन आणि स्टेटस एडिटिंगचे जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे। आणि तुम्हाला सर्व प्रकारचे आपल्या चॅनलवरती व्हिडिओसुद्धा बघायला भेटणार आहे। तर मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि त्याचसमोर ना बेल आयकॉनवरती टॅप करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल। आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही मला इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसेल तर फॉलो करा, कारण मित्रांनो इंस्टावरती जे ते मी व्हिडिओचे जे अपडेट्स असतील ते मी तुम्हाला तिथे सांगत राहतो। तर इंस्टावरती नक्की फॉलो करा, कारण तिथेच तुम्हाला आपल्या व्हिडिओचे जे सर्व अपडेट्स असणार आहे ते भेटणार आहे। आणि मित्रांनो, मागची जी एडिटिंग आहे ती आपण आपल्या अलाइट मोशनमध्ये केली। जर तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप नसेल तर तुम्हाला तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी प्रोव्हाइड केलेला आहे। तर तुम्ही टेलिग्रामवरती जाऊन टेक सर्च सुद्धा करू शकता। तर तिथे तुम्हाला आपले जे व्हिडिओचे जे सर्व मटेरियल असणार आहे ते भेटून जाईल। आणि मित्रांनो, आपले जे आजचे व्हिडिओचे जे सर्व मटेरियल असणार आहे हे तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.टेक यावरती भेटणार आहे। ते जाऊन तुम्हाला फक्त ज्या व्हिडिओचे मटेरियल पाहिजे त्यावरती टॅप करून घ्यायचं आणि तिथून तुम्हाला सर्व मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला कमेंट केलं नसेल तर कमेंट करा, कारण तुमची जी एक कमेंट आहे ती मला खूप प्रेरणा करत असते। ओके, तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या एडिटिंगला सुरू करूया। ओके, तर मित्रांनो तशा प्रकारचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी म्हणजे तुमची जी मोबाईलची स्क्रीन आहे त्यावरती येऊन जायचं आहे। आणि तुम्हाला बेसिकली ह्या दोन ॲपची गरज आहे। पिक्सल ॲप हा फॉर्मली तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल आणि हा जो इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर आहे हा सुद्धा तुम्हाला तिथे भेटून जाईल। ओके, तर आता इथे मित्रांनो तुम्हाला काय करायचं, सगळ्यात आधी म्हणजे तर तुम्हाला गुगलवरती जाऊन आपली वेबसाईट सर्च मारायची आहे। तुम्हाला आपल्या साईडला इथे स्क्रीनवरती दिसलं असेल आपल्या वेबसाईटचं नाव, तर तिथे जाऊन तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, जे फाईल मॅनेजर असेल ओके ते तिथून जे तुम्हाला व्हिडिओची जे सर्व मटेरियल असणार आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे। आता हे मटेरियल मी तुम्हाला तिथे प्रोव्हाइड करून दिलेलं आहे। इथे मी बेसिकली तुम्हाला इथे जाऊन दाखवून देतो फोल्डरमध्ये। ओके, तर इथे मी सेट करून घेतो इंटरनल स्टोरेज आणि इथे तुम्ही बघू शकता एवढे काय मी तुम्हाला मटेरियल दिलेले आहे। आणि मित्रांनो, हे जे आहे ते बेसिकली ते तुम्ही बघू शकता, हे तुम्हाला जे आपल्या पिक्सल ॲपमध्ये जे PLP फाईल असणार आहे हे तुम्हाला तिथे यूज करणार आहे। आणि हे काही जे इथे मी तुम्हाला एक्स्ट्रा इमेजेस दिलेलं आहे हे तुम्हाला यूज करणं, हे जे आहे ते तुम्हाला मटेरियलमध्ये तुम्ही इथे यूज करू शकता। हे काही एक्स्ट्रा मटेरियल आहेत आणि हे मेन आपली जी आहे ते PLP फाईल आहे। तर अशा प्रकारे मित्रांनो असणार आहे। तर आता आपण जाऊया आपल्या परत एकदा जे आहे त्यावरती। ओके, तर आधी इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला सगळ्यात आधी म्हणजे तर आता हे जे तुम्हाला पिक्सल ॲप ॲप्लिकेशन दिसत आहे हे तुम्हाला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे। डाउनलोड केल्यानंतर इथे मित्रांनो तुम्हाला सगळ्यात आहे म्हणजे हा जो ॲप असेल पिक्सल ॲप हा ओपन करून घ्यायचा आहे। आता मित्रांनो इथे ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा काय इंटरफेस येऊन जाईल। आता मित्रांनो इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे 3 डॉटवर जायचं आहे तुम्हाला। इथे आल्यानंतर तुम्हाला इथे ओपन PLP फाईल असं लिहून येईल, तर इथे टॅप करून घ्यायचं आहे। आता इथे ऑलरेडी मी एक फाईल इथे ॲड केलेली होती त्यामुळे असं दाखवत आहे। तुम्हाला इथे एकदम म्हणजे काही दाखवून आहे, पूर्ण हे वाईट दाखवेल मी, तरी हा तुम्हाला डिलीट म्हणून दाखवून देतो। अशा प्रकारचा काही येऊन जाईल। त्यानंतर तुम्हाला हे ॲरोवरती टॅप करून डबल टॅप करायचं आहे आणि इथून बॅक येऊन तुम्हाला पहिला फोल्डर सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर आता इथे तुम्हाला काय करायचं, तो फोल्डर तुमचा जो असेल तो शोधून घ्यायचा आहे आणि तिथून जो असेल तो तुम्हाला ती PLP फाईल ॲड करून घ्यायची आहे। आता मी पटापट जे आहे ते फोल्डर ओपन करून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो। ओके, तर मित्रांनो इथे मी तुम्हाला ते अशा प्रकारची काय मित्रांनो ती PLP फाईल आहे तुम्ही बघू शकता, टेक वेडिंग PLP फाईल कॉम्बो। तर आता तुम्हाला कॉम्बो काय ते मी लिहिलेला आहे हा तुम्हाला कळून जाईल। तर सिम्पली तुम्हाला ह्या फाईलवरती एकदा टॅप करून घ्यायचं आहे। टॅप केल्यानंतर तुम्हाला 2 ऑप्शन भेटेल, ओपन ओनली आणि दुसरं म्हणजे ओपन अँड ॲड। तर इथे तुम्हाला ओपन अँड ॲड ह्यावरती ॲड करून घ्यायचं आहे। ओके, तर इथे ओके टॅप करून घ्यायचं आहे।
त्यानंतर आता तुमच्या समोर अशा प्रकारचा काही इंटरफेस येऊन जाईल। तर इथे तुम्ही बघू शकता इथे मी कॉम्बो का म्हणलेला आहे ते इथे तुम्ही बघू शकता। व्ह्यू असतं इथे मी लिहून दिलं आहे एकाच इमेजमध्ये आणि ते शुभ व्ह्यू आहे हे सर्व काही मी तुम्हाला एका ह्याच्यात करून दिलेलं आहे। आता इथे सोपं जे एडिटर असेल ते तुम्हाला कसं करायचं आहे हे मी तुम्हाला सांगून देतो। तर सगळ्यात आधी इथे माझा लोगो बघू शकता, हा लोगो जो असेल तो तुम्हाला डिलीट करायचा आहे। तर तुम्हाला हे दोन बघायला भेटेल। तर इथे फर्स्टवरती आणि सेकंडवरती एकदा टॅप करून घ्या। आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात आधी वर जे आहे ते 𝗧𝗘𝗟𝗦 असेल त्याला तुम्हाला अशा प्रकारे इथे तुम्हाला जे डोळ्याचा आयकॉन दिसेल ते अशा प्रकारे दाबून बघून घ्यायचं आहे की कुठला असणार आहे। तर आता इथे तुम्ही 𝗧𝗘𝗟𝗦 हे बघू शकता। तर हे एक हाईड करायचं आहे आणि जी आपली पप्पाची इमेज असेल ती एकदा हाईड करून घ्यायची आहे। त्यानंतर खाली यायचं आहे आणि तुम्हाला आता सगळ्यात आधी तुम्हाला कुठला एडिट करायचा आहे म्हणजे जो PNG एडिट करायचा आहे तो एकदा ठरवून घ्यायचा आहे। आता मी इथे �ଚିरंजीव दिनेश हे जो असेल हा PNG एडिट करणार आहे। तर तुम्हाला आता काय करायचं, ही जे बाकीची जी असेल यांचा जो डोळा असेल तो अशा प्रकारे इथे ऑफ करून घ्यायचा आहे। तर इथे मी ऑफ करून घेतो। इथे चुकून जे ते आपलं गायब झालेलं आहे ते म्हणजे तर चिरंजीवचं ओके। तर आता इथे जे ते मी तुम्हाला ते ॲड करून दाखवून देतो। तर आपण इथे आता स्टार्टिंगपासून ते करूया सगळं हाईड ओके। तर इथे आता आपण हाईड करायला सुरुवात केलेली आहे। तर आता खाली जाऊन आपण हळूहळू जे ते सर्व जे असेल ते हाईड करून घेऊया। आता आपलं जे ते थोडंसं एक हाईड झालेलं आहे। आता हे एक आणि फायनल जे आहे ते तुम्हाला इथे हाईड करायचं आहे तो म्हणजे तर व्ह्यू असतात। तर हे स्टार्टिंगला इथे तुम्हाला बघितलं असेल सर्व PNG, तर ह्यांना सिम्पली तुम्हाला अशा प्रकारे इथे हाईड करू शकता। आता शेवटचा आपला तो एक PNG राहिलेला आहे तर तो सुद्धा आपण बेसिकली ते हाईड करून घेऊया ओके। तर मित्रांनो आता इथे तुम्ही बघू शकता तुमचं काही एवढं झालेलं आहे। तर आता इथे मी जे हे एकदा ॲड करून घेतो ओके। तर मित्रांनो आता तुम्हाला ह्या एवढ्याला एडिट करायचं आहे। तर तुम्हाला काय सिम्पली ह्याला अशा प्रकारे सर्वांना खाली आणून घेतं सगळ्यात जे सगळ्यांना जे ते आपण लॉकवरचं जे आहे ते अशा प्रकारे रिलीज करून देऊया ओके। तर आता तुम्हाला हा जो PNG असेल ह्याला अशा प्रकारे खाली आणून घ्यायचा आहे आणि ह्याला इथे करेक्टली जे असेल ते सेट करून घ्यायचं आहे। आता इथे मी छोटं करतोय, हा कुठं चाललाय इथे तुम्ही बघू शकता। ह्याचा वेगळंच नशे काय चाललंय काय माहिती। तर आता तुम्हाला हा इकडं चाललेला आहे। तर ह्याला आता सिम्पली तुम्हाला सेट करायचं असेल तर साईजवरती जाऊन तुम्ही ह्याची साईज असेल ती अशा प्रकारे सेट करू शकता। आता मी बेसिकली एवढी ठेवत आहे आणि हा जो खालचा जो आपला डिझाईन असेल ह्याला आपण जे इथे करेक्टली इथे सेट करून घ्या। आता जो मेन PNG आहे तो दिनेशचं, तर त्याला सॉरी मी लॉकवरचं काढलेलं नव्हतं तर आता इथे मी काढून घेतलं आहे। तर ह्याला मी लॉकवरचं काढून घेतलं आहे तर ह्याला अजून अशा प्रकारे मोठं करा इथे अशा प्रकारे सेट करून आणि इथे चिरंजीव। तर मित्रांनो मागच्या व्हिडिओ तुम्ही खूप चांगला सपोर्ट दाखवला त्याबद्दल तुमचं खूप आभार। तर असं सपोर्ट तुम्ही कायम राहू द्या। तर आता इथे तुम्ही बघू शकता हा जो चिरंजीव हा जो PNG असेल हा मी इथे करेक्टली इथे सेट केलेला आहे। आता तुमच्यासमोर एक गोष्ट येते ती म्हणजे तर आता हे जो दिनेश असेल तो मला नेम चेंज करायचा आहे। तर कशा प्रकारे करायचं हा तुमच्यासमोर प्रश्न उपस्थित झालेला असेल तर तो कशा प्रकारे करायचं हे मी तुम्हाला सांगून देतो। तर सगळ्यात तुम्हाला त्या दिनेशच्या PNG वरती टॅप करायचं, जो सुद्धा इथे तुम्हाला PNG एडिट करायचं असेल त्या दिनेशवरती टॅप करायचं। एडिटमध्ये जाऊन हा जो असेल हा सगळं काय तुम्हाला कट करून घ्यायचं आहे। आता इथे जे मी लिहित आहे मयूर ओके तर इथे मी मयूर लिहिलेला आहे इथे तुम्ही बघू शकता। आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्ही बघू शकता आता तुम्ही मयूर लिहिल्यानंतर हा जो PNGचा जो फॉन्ट आहे तो वर्क करणार नाहीये। तर तो वर्क करण्यासाठी तुम्हाला ह्या मयूरवरती डबल टॅप करायचा आणि हा जो टेक्स्ट असेल तो अशा प्रकारे कट मारून घ्यायचा। कट मारल्यानंतर तुम्हाला मधल्या ऑप्शनवरती टॅप करून तुम्हाला आता इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ह्या ॲपची गरज लागेल। तर सिम्पली तो फॉन्ट तुम्हाला ओपन करून म्हणजे जो ॲप असेल तो ओपन करून घ्यायचा आहे। त्यानंतर तुम्हाला श्रीदेववरती जायचं आहे आणि इथे टॅप करून हा जो PNG म्हणजे आता जो आपण टेक्स्ट लिहित तो इथे ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर ह्या मधल्या ऑप्शनवरती टॅप करून इथे तुम्हाला कॉपी नावाचं एक ऑप्शन दिसेल ते इथे टॅप करा। टॅप केल्यानंतर तुम्हाला परत एकदा तो PNG म्हणजे अशा प्रकारे ओपन करून घ्यायचा आणि आता जो तुम्ही कॉपी केला तो इथे पेस्ट करून घ्यायचा। तर फायनली इथे तुम्ही बघू शकता आपला जो PNG असेल तो इथे कशा प्रकारे एडिट झालेला आहे। तर आता इथे तुम्ही बघू शकता साईडला थोडंसं आपलं कट झालेलं आहे। तर ते कट एडिट करण्यासाठी तुम्हाला पेडिंग नावाचं एक ऑप्शन दिसेल ते जाऊन जी राईट पेडिंग असेल ती अशा प्रकारे वाढवून घ्यायची आहे। वाढवल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता तुमचं एकदम कडक अशा प्रकारे एडिट झालेलं आहे। सेम तशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला एकदा टेक्स्ट लिहून घ्यायचा आणि टेक्स्ट लिहिल्यानंतर तुम्हाला इथे येऊन ती टेक्स्ट जो तुमचा ओरिजिनल टेक्स्ट असेल तो इथे पेस्ट करून घ्यायचा आणि ह्या मधल्या ऑप्शनमध्ये टॅप करून ह्याला कन्वर्ट करून कॉपी करून तिथे जाऊन पेस्ट करायचं आहे। आता दुसरी गोष्ट आहे जी फॉन्ट असेल तो तुम्हाला चेंज करायचा राहिला तर तुम्हाला इथे ABचा एक ऑप्शन बघायला भेटेल। अशा प्रकारे पुढे स्क्रोल केल्यानंतर
इथे टॅप करून घ्यायचा माय फॉन्टमध्ये जाऊन तुमच्याकडे जर काही एक्स्ट्रा फॉन्ट असतील तर तुम्ही इथे यूज करू शकता। आता माझ्याकडे काही एवढे काही खास फॉन्ट नाहीत असेच आहे तर तुम्ही इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्ही कुठलाही ह्याला यूज करू शकता। आता मी हा ॲड केलेला आहे तर इथे तुम्ही बघू शकता हा सुद्धा खूप भारी दिसत आहे। सेम अशाच प्रकारे मित्रांनो तुम्ही हे जो मयूर असेल ह्याला सुद्धा एडिट करू शकता। ओके तर मित्रांनो अशाच प्रकारे इथे मी तुम्हाला जेवढे काय PNG दिले असेल त्यांना तुम्हाला एडिट करायचं आहे। तर मित्रांनो तुम्हाला असा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये बस इतकंच। तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि मित्रांनो हे जे आहे ते तुम्ही प्रत्येकीच्या सोबत करू शकता। आणि परत सांगतो आपल्या व्हिडिओची जे मटेरियल असणार आहे हे तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटणार आहे। वेबसाईटचं नाव www.techpyt.in हे आहे। स्क्रीनमध्ये तुम्हाला नाव दिसत असेल आणि अजून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन केला असेल तर जॉईन करा। ओके तर मित्रांनो व्हिडिओमध्ये बस इतकंच। भेटूया कधी नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये।